परब किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी ती असा कोकणातल्या एका गोष्टीची. कुठल्या गोष्टीची तुमका माहिती आहे? तुमका दाखवतंय, सांगतंय नाही. आणि त्याच्या अगोदर आजच्या आपल्या रेसिपीसाठी आपण ह्या ओढणी बिंडी बांधून तयार राहूया. चला तुमका दाखवतोय. अरे, मी या तुमका दाखवण्यासाठी एक गोष्ट ठेवलेलं आहे. गेली खय? हे बघ, माझ्याकडे असा. तुझ्याकडे असा काय? कच्चो फणस. हा, कच्चो, तो पण माझ्याकडे असा. कापू, बाप रे, को झोड मारता. आणि ह्या काय? ह्या का तो डिंकच डिंक हा. हे बघा, काय करू? अगं वैतागा नको. फक्त दोन्ही हातांका आणि त्या विळी तेल लावून घे. म्हणजे तो ड्रिंका आहे ना फणसाचो, तो व्यवस्थितपणे निघतलो आणि तुझे हात सुद्धा खराब होचे नाही. थँक्यू. हा, आता मी लावून घेते तेल दोन्ही हातांका सुद्धा आणि विळीक सुद्धा. मी विसरलेलं आहे, सॉरी. भारी काम, मस्त. चालू राव. बरोबर. हे बघ, ही गोष्ट तर माका आता आठवली. हे बघ, आता ह्या पेपरान असो डिंका आपण काढून घेऊया. आता बघ बघ, फणसाची कुयरी, फणस भाजी खाऊक बरी वाटता गो तुका. पण हे बघ, काम बघ किती भारी असता याचा. आता असे एक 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 करून आपण तुकडे करून घेऊया. हा, आणि ह्या काम विळीवरच करूचा असता. आता आपण हे बाहेरचं आवरण ना तर असा कापून घेऊया. आणि हे बघा, आतमध्ये असता ही कोय, ती सुद्धा आपणाक नको. त्याच्यामुळे ही कोय सुद्धा आपण काढून घेऊया आणि ह्याचे असे तुकडे करूया. बरोबर. तुका काय माका सांगायचा तर बेगीन सांग, चालू राव. बरोबर. प्रत्येक वेळेला असाच होता. सगळी कठीण कामं मीच करतोय. गेल्या रेसिपीमध्ये कांदे चिरूचं सुद्धा काम मीच केलंय आणि टिया नुसता भजी तळलंय. आता सुद्धा बघ, ह्या फणस कापूचं काम काय साध्या काम हा, खाऊचा काम हा काय. बघ कितकी मेहनत आहे याच्यामध्ये, त्या सुद्धा ती माकाच चिपकलंय. अगं वैतागा नको. बघ, तुका म्हणान सांगतोय, फणस ना असं चिरल्यानंतर ना लगेच एका पाण्यात ठेवचं असता, नाहीतर काळो पडतलो. तसं काय आपल्या कोकणातल्या लोकांना सांगायची गरज नाही, पण म्हटलंय तुकाच सांगतोय. बघ, ह्या घे बाये, तुझा एक महत्वाचं काम मी पूर्ण केलंय. आता बाकीची रेसिपी दाखव. ओके, भारी काम केलंय हा सरोज, थँक्यू. कारण तुझ्या ह्या कामामुळे माझी अर्धी रेसिपी सोपी झाली आणि माझा ह्या किचकट काम तिया करून दिलं, ह्याच्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आता आपण ह्या का कुकरात 3 शिट्टे होईसर मऊसूद असा शिजवून घेऊया, उकडून घेऊया. शिजवून नाही, सॉरी, उकडून घेऊया. आता जेवढा पाणी होया ना तेवढाच कटोकट पाणी मी घालून घेते आणि त्याच्याबरोबर आपल्या या मीठ. आता लावून घेऊया कुकरचं झाकण आणि 3 शिट्टे करून घेऊया. आता आपले 3 शिट्टे झाले. मी गॅस बंद करते आणि ह्या ऑटोमॅटिक प्रेशर निघाले. आता हे बघा, प्रेशर आपलं ऑटोमॅटिक स्वतःहून म्हणण्यापेक्षा स्वतःहून निघालो. हे बघा, आपले मस्त असे फणसाच्या कुयरीचे जे भेशी आहात ना ते उकडले आहेत. आता मी असा झाऱ्यान, म्हणजे ह्यातला पाणी येऊचा नाही, फक्त हे फणसाचे कुयरी जे उकडलेले आहात ना बिये तेच येतले. आता आपण असं झाऱ्यान पाणी गाळून गाळून या डिश मध्ये काढून घेऊया. आता काय करू, ह्या तुमका वाट बघतात ना,
पण तुमका माहिती आहे कोकणातल्या बऱ्याच जणांका ही रेसिपी सुद्धा माहिती आहे आणि कशी करतात ती सुद्धा माहिती आहे. पण ज्यांका माहिती नाही ना त्यांच्यासाठी ही साधी सोपी पद्धत की बाबा तुम्ही जर फणस इले तर तुम्ही ही फणसाच्या कुयरीच्या रेसिपीपासून सुरुवात करा आणि त्याच्यानंतर आपले अख्खे फणस सुद्धा छान गावतात जे घरासकट असतात ना त्याची भाजी सुद्धा खूप छान होता. छान असे उकडून घेतले, हिसर उकडून घेतले ना की मग ही भाजी फोडणीक दिली काय खाऊक तयार. जास्त काय आपणाक शिजवूची गरज नाही कारण आपण हिसर यांका छान असे उकडून घेतले आणि आता गरम आहात ना म्हणून मी चमच्यानच वाईज बारीक करून घेते म्हणजे हे पटकन थंड होतले. मग मी या हाताने यांका कुस्करून घेतलंय. तुमका एक गंमत सांगते, आता माझी जोडीदारी ना सरोज त्याचे खूप खूप धन्यवाद. कित्याक सांगू कारण त्याने ना माका ह्यो फणस साफ करून दिला आणि ता खरंच खूप किचकट काम असता. थँक्यू हा सरोज. अगो इलय तिया. आणि तुमका सांगते हा ही काय माझी डबल रोल नाही हा, ह्यो माझो मनातलो आत्मा हा. मी आज स्वतःच या डबल रोल करतोय म्हणजे ही एक सरोज आणि ही दुसरी एक सरोज. तो माझा स्वतःचाच रोल हा जा मी तुमका सांगाक विसरले. नाहीतर तुमका असा वाटत हा की दोन दोन सरोजा तर नाही बाई एकच सरोजा. एकाच सरोजाक झेलूक इतकं वेळ लागता त्याच्याबद्दल तुमचे आभार. दोन सरोजिले तर काय होईल माझ्या नवऱ्याचा. आता हे बघा आता बिया हातानच कुस्करून घेते कारण बऱ्यापैकी आता हाताक सोसता एवढा येऊ फणस थंड झालो म्हणजे फणसाची कुयरी हो फणसच येतात तोंडात. आता आपण फोडणीक एक पळी तेल घालून घेऊया. आता आपलं यो मोठो एक बारीक चिरलेलो कांदो घालूया. कांदो बघा गुलाबीचा. हे आजकाल ना नवीन कांदे येले आणि आपलो गॅस ना एकदम हाय फ्लेमवरच हा म्हणजे मोठोचा बारीक नाही हा. असं म्हणतात फोडणी ना कधी पण मोठ्या गॅसवरच घालायची. आणि आता आपण ह्यो कांदो चांगलो याचो कच्चेपणा जायचं भाजून घेऊया. कधी कधी गरमीमध्ये भाजी खराब होतात की त्या आपण कांदो ना चांगलो तेलात परतून घेऊ नये म्हणून. त्याच्यामुळे फोडणी करताना ना कधी पण घाई करू नये कारण फोडणी ही चांगली बसली तर तुमचा पदार्थ इथेच खूप छान होता. आता आपण 4 लसूण आणि कढीपत्ते फोडणीत घालून घेतले आणि मी या ना वाईट हिंग सुद्धा फोडणीत घालते कारण फणस गरम असता ना तो पोटाक बाधा नये म्हणा. हिंग घातल्याने आपल्या पोटाची काळजी घेतली जाता. आता मी गॅस बारीक करते आणि ह्याच्यात आपले मसाले घालून घेते. मूठभर हळद आणि एक मोठा चमचो मालवणी मसालो आणि अर्धो चमचो गरम मसालो ह्याची मी फोडणी दिलंय आणि आता परत गॅस मोठं करून घेते आणि हे चांगला तेलात असा परतवून घेऊया आपले मसाले. आता वाईज अर्धा मिनिट झाला परतवल्यावर आता आपण आता बघा तेल सुटला ना तर आता आपण ह्याच्यात घालून घेऊया आपण ही फणसाची कुयरी जी आपण उकडून घेतलं कुकरात आणि नंतर एका बारीक असं हातानच मॅश करून घेतला. वाईट पण प्लेटिक सोडणार नाही. आणि आता वाईज मी गॅस परत बारीक करते हा ढवळताना आणि कढईच्या कानात धरून चारी बाजून ह्याचा असा परतून घेते म्हणजे कसे आपले मसाले चारी बाजून लागतले ना. आता वाईज एकच मिनिट हा आपण ह्याका वाफेवर चांगली शिजाक देऊया आणि त्याच्यानंतर आपण मीठ घालूया आणि आपली कोथिंबीर शिरवूया. आता मी मीठ घालते चवीपुरता आणि मस्त असा चारी बाजून लागाने म्हणा परतून घेते ही भाजी. आणि आता परत अर्धा सेकंद जरा वाईज मीठ सगळी बाजून लागाने ना म्हणून मी आता झाकून ठेवते जास्त नाही अर्धा मिनिट. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपली भाजी ही बघा तयार. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा. आंब्याचं गोडवं आहे काळजात रवता, फणसाचं गोडवं आहे माणसात मिळता. नुसती सुगंधान सुद्धा खावं अशी वाटता ही कच्च्या म्हणजे कोवळ्या फणसाची भाजी ज्या काही इंग्लिशमध्ये टेंडर जॅकफ्रूट बोलतात. की तुम्ही कोकणातली असाल तरी सुद्धा किंवा नसाल तरी सुद्धा नक्की बनवून पहा आणि काय
दिल्यान बाबा माका चान्स बोल. दिल्यान एवढा मोठा वाक्य. तर परब किचन लाईक करा, शेअर करा आणि काय गो सरोज सबस्क्राईब करा. धन्यवाद.